बाजारात सहज न मिळणाऱ्या विविध वस्तूंचं दालन आकार आयोजित आपली मुंबई ग्राहक पेठ वेंगुर्ले शहरात घेऊन आलाय। मकर संक्रांतीच्या निमित्तानं महिला आणि लघु उद्योजकांच्या उत्पादित गृहोपयोगी आणि गृह सजावटीच्या वस्तूंचं भव्य प्रदर्शन आणि विक्री येथील साई मंगल कार्यालय इथं 1 जानेवारी 2025 पासून सुरू आहे। मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर 1 जानेवारी 2025 पासून सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत ही ग्राहक पेठ वेंगुर्ला साई मंगल कार्यालय इथं सुरू करण्यात आली आहे। बाजारात सहज न मिळणाऱ्या नेहमी घरगुती वापरात येणाऱ्या विविध वस्तू या ग्राहक पेठेत उपलब्ध आहेत। यात खास आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य, स्टडी टेबल, विविध पद्धतीची फोल्डिंग डायनिंग टेबल्स, कमी जागेत ऍडजस्ट होणारी लाकडी डायनिंग टेबल्स, विविध पद्धतीची कपाटं, सागवानी, MSSS फर्निचर, आकर्षक साड्या, ड्रेस मटेरियल, खादी शर्ट यांचबरोबर फॅन्सी ज्वेलरी, कंझ्युमर दालन, दर्जेदार फूड प्रोडक्ट्स, ॲक्युप्रेशर मटेरियल, मुखशुद्धी, मुखवास, कॉस्मेटिक्स, पापड, गव्हाची बिस्किटं, इलेक्ट्रिक धूपदाणी, किचनवेअर, सुवासिक अगरबत्ती, धूप स्टिक, गॅसची बचत करणारी तंदूर जाळी तसेच 4 साईज मध्ये उपलब्ध असलेली चटई कम गादी, गवताच्या काड्या, फोम बेडशीट यापासून बनवलेली गादी चटई, लहानांपासून थोरांपर्यंत सहजपणे फोल्ड करता येणारी, प्रवासात, पिकनिक, हॉटेल, हॉस्टेल्स, गृहप्रवेश, वाढदिवस यासारख्या सणासमारंभासाठी भेट देण्यासाठी उपयुक्त अशा अनेक व्हरायटीज या एकाच छताखाली उपलब्ध करण्यात आल्या। तर आजच भेट द्या आकार आयोजित आपली ग्राहक पेठला। साई मंगल कार्यालय ST स्टँड जवळ वेंगुर्ला, वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।